चर्च ब्लॉग. आता लेजिममध्ये जिम करायचं आहे. दर्शेल शूज घालून झाले त्याचे शूज घातले शूज घातले त्यांना वर्कआउट चालू करायचं आहे. हम लोकांनी केस कापले. मग तुम्हाला आवडले का? हा आमचा हेअरकट आवडला का सांगा आम्हाला. उद्या आमचा एक मोठा ब्लॉग येणार आहे. नक्की सांगा तुम्हाला जर आवडला असेल का. आणि त्यानंतर आम्ही मरीन ड्राईव्हला पण जाणार आहे नॉर्मल वॉकसाठी. तर थोड्या वेळ आम्ही तो वर्कआउटच्या वेळी आता वर्कआउट झालं. आता आम्ही चाललो आहे घरी. आता बाकीचा ब्लॉग उद्या करू आम्ही. तो वेगळा ब्लॉग असेल. नक्की ब्लॉग बघा. लाईक शेअर अँड सबस्क्राईब टू आवर यूट्यूब चॅनल चर्च ब्लॉग. जय हिंद जय महाराष्ट्र.